हाय गाईज, फर्स्ट ऑफ ऑल आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे द UPSC चॅम्पियन चॅनलमध्ये. लेट्स कम टू द पॉईंट. आम्ही एक न्यू सिरीज लॉन्च करणार आहोत ज्यामध्ये UPSC MPSC कंबाईन या तिन्ही एक्झामचा सिलेबसमधील जो स्टॅटिक पोर्शन आहे तो कंप्लीट करणार आहोत. ओके, तसेच ही सिरीज प्री ओरिएंटेड असेल. ओके, लेट्स कम ऑन द फर्स्ट लेक्चर. कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली मीन्स घटना समितीतील 15 वुमेन्स. ओके, त्यात फर्स्ट आहे विजयलक्ष्मी पंडित, सेकंड नायडू. सरोजिनी नायडू फर्स्ट INC प्रेसिडेंट पण होत्या. ओके, पण इंडियन वुमेन फर्स्ट INC जर वुमेनमध्ये बघायचं झालं तर ॲनी बेझंट होती. ओके, लक्षात ठेवा. त्यानंतर काय दुर्गाबाई देशमुख, बेगम रसूल, राजकुमारी कौर, हंसाबेन मेहता, रेणुका रे, लीला रॉय, पौर्णिमा बॅनर्जी, सुचिता कृपलानी, कमला चौधरी, अमू स्वामीनाथन, देन दक्षयानी वेलुद्रम, देन ॲनी मेस्कॅरिन अँड देन मालती चौधरी. ओके, सो परत एकदा थँक्यू. आणि हे फॅक्ट तुम्ही लक्षात ठेवा, महत्त्वाचे आहे. IMP टॉपिक आणि वेटेज टॉपिक आहे. ओके, वुमेन्सशी रिलेटेड हमखास क्वेश्चन असतो. ओके, सो स्टे होम, स्टे सेफ आणि स्टे हेल्दी. आणि फर्स्ट म्हणजे स्टडी फोकस. ओके, थँक्यू सो मच.